कलर्स मराठीवरील मालिका बाळूमामाच्या नावानं चांगभलच्या 17 नोव्हेंबरच्या भागात तायप्पा पंजाच्या बायकोने बनवलेले विष घातलेले लाडू देवाप्पासाठी घेऊन जातो. देवाप्पा त्या लाडूचे नैवेद्य देवीपुढे ठेवतो आणि देवीसमोरचा दिवा विझतो. त्यामुळे देवाप्पाला संशय येतो. तिकडे पंच देवाप्पाच्या बातमीची वाट बघत एरझऱ्या घालतो. देवाप्पाला संशय आल्याने तो लाडू तायप्पा आणि मंगळूला खायला सांगतो. तेव्हा घाबरून तायप्पा लाडूत विष असल्याचं देवाप्पाला सांगतो. हे ऐकल्यावर देवाप्पा रागाने लालबुंद होतो. हे कुणी केलंय असं विचारल्यावर तायप्पा पंचाचं नाव सांगतो. बाळू गंगाप्पाला शेतात घेऊन जातो आणि एका जागेवर पाणी आहे असं सांगतो. इथे स्वतः खोद, इथे पाणी लागेल आणि त्याने तुझी शेती कर असं बाळू गंगाप्पाला सांगतो. इकडे वाड्यावर गाय चारा खात नाही त्यामुळे दूध दिलं नाही. उद्यापर्यंत गायीने चारा खाल्ला नाही तर गाय मरून जाईल असं यमुना सांगते. तेव्हा जर तुमच्या हातून गायीने चारा खाल्ला नाही तर बाळूला घरी घेऊन येणार आणि जर चारा खाल्ला तर नाही आणणार असं शेटजीची बायको बाला म्हणजेच शेटजीच्या आईला म्हणते. त्याप्रमाणे बा गाईला चारा देते पण बाच्या हातून गाय चारा खात नाही. तेव्हा शेटजीची बायको बाळूला वाड्यावर घेऊन ये असं यमुनाला सांगते. यमुना बाळूला आणायला अमराईत जाते. तिकडे गंगाप्पा पाण्यासाठी जमीन खोदतो तेव्हा इतर माणसंही त्याला मदत करायला येतात. तायप्पा बाळूकडे मदत मागायला येतो. बाळू तायप्पाला वाचवेल का? जाणून घेण्यासाठी बघत राहा कलर्स मराठी आणि पुढील एपिसोडच्या अपडेटसाठी फॉलो करा फक्त मराठी बस. व्हिडिओला लाईक नक्की करा.